नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब टेक चॅनलचं नाव आहे थोडा फनी टेक. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की बेस्ट एडिटिंग सॉफ्टवेअर्स. बेस्ट एडिटिंग सॉफ्टवेअर्स. काइन मास्टर नाही आहे, पॉवर डिरेक्टर नाही आहे. दोन बेस्ट सॉफ्टवेअर्स आहेत विदाऊट प्रीमियम तुम्हाला एक चांगला एडिटिंग एक्सपिरियन्स ते सॉफ्टवेअर्स येतात. कोणते आहेत ते सॉफ्टवेअर्स बघूया. त्याआधी चॅनलवर नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा आपल्या मित्रांसोबत. आणि आता मी इंट्रो घेतो आहे. ओके, तर मित्रांनो नंबर 2वर जो एडिटिंग सॉफ्टवेअर येतो आहे जे मी वापरायचो, आता मी सध्या काइन मास्टरचा प्रो व्हर्जन वापरतो आहे. पण आधी मी सॉफ्टवेअर जे वापरायचो त्याचं नाव होतं यूकट. आता ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर हे सॉफ्टवेअर मी जवळपास नोव्हेंबरमध्ये वापरायचो. नोव्हेंबर 2019पासून मी जरा वापरायचो असा, ऑक्टोबर टू नोव्हेंबर असा. माझं दुसरं चॅनल आहे त्याच्यावर मी त्याचे व्हिडिओज मी एडिट करायचो ह्या ॲप थ्रू. मी खूप जणांना रेकमेंड केलेलं. खूप चांगलं ॲप आहे. विदाऊट तुम्हाला एक म्हणत मी वॉटरमार्क नसतो. प्रो सबस्क्रिप्शन घ्यायला ते भाग नाही पडत, कारण वॉटरमार्क आला की ते खूप क्रिंजी वाटतं, खूप खराब वाटतं. असं वाटतं आपण तरी प्रमोशन करतो आहे. पण यूकटमध्ये तुम्हाला वॉटरमार्क लावावं लागत नाही. प्लस तुम्हाला खूप ऑप्शन्स मिळतात. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. 20 MBच्या खालीच आहे हा ॲप, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली. हा पेड प्रमोशन नाही, मी कोणाचं प्रमोशन करत नाही व्हिडिओमध्ये. नंबर 1वर जे सॉफ्टवेअर येतं आहे खूप म्हणजे मी खूप वापरलं आहे सॉफ्टवेअर. पहिले काही दिवस जेव्हा ते माझं जे कोकणी मसाला म्हणून माझं चॅनल आहे, ते चॅनल मी सुरू केलेलं जवळपास फेब्रुवारी 2019मध्ये. फेब्रुवारी 2019मध्ये मी ते चॅनल सुरू केलेलं. आज त्या चॅनलला 1 वर्ष झालं आहे. त्याचे 200 सबस्क्रायबर्स आहेत, 240 असे. आणि त्याच्यावर व्ह्यूज पण 2000पर्यंत व्ह्यूज आहेत, 2300 असे. तर त्या चॅनलच्या सुरुवातीला मी हे सॉफ्टवेअर वापरायचो. फिल्मोरा गो नाही, फिल्मोरा गोला तुम्हाला सबस्क्रिप्शन लागतं. मी सांगणार तुम्हाला फिल्मी गो वापरतो आहे. त्याच्यात वॉटरमार्क नाही आणि त्याच्यात खूप ऑप्शन्स आहेत. तुम्ही व्हॉइस ओव्हर घ्या, तुम्हाला टेक्स्टमध्ये तुम्हाला एकदम सिनेमॅटिक हे मिळतात, काय म्हणतात त्याला, इम्पॅक्ट मिळतो सिनेमॅटिक. मी तुम्हाला जास्त सजेस्ट करेन. त्याच्यावर प्ले स्टोअरवर त्याची रेटिंग पण जी आहे ती खूप चांगली आहे. मी स्वतः तो ॲप वापरतो आहे. मी स्वतः तुम्हाला तो रेकमेंड करतो आहे. परत पेड प्रमोशन कोणत्याही ॲपचं मी करत नाही, पण ॲप खरोखर चांगलं ॲप वापरू शकता तुम्ही. थोड्या ॲड्स आहेत, कारण फ्री आहे तर तुम्हाला ॲड्स बघाव्याच लागणार. तर नक्की हा सॉफ्टवेअर वापरा. आणि ह्या दोन्ही ॲप्सवरचं कदाचित मी एक ट्युटोरियल घेऊन येईन नक्कीच लवकरच. कदाचित ह्या विकेंडपर्यंत मी घेऊन येईन. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. मी ठेवतो आहे फक्त 5 लाईक्स. फक्त 5 लाईक्स करा आणि मी तुमच्यासाठी एक ट्युटोरियल व्हिडिओ नक्की घेऊन येईन. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.